नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये। आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रेव्ही चिकन मसाला कसा बनवायचा आहे हे बघणार आहे। चला तर मग सुरू करूया। ग्रेव्ही चिकन मसाला बनवण्यासाठी आपल्याला अर्धा किलो चिकन लागणार आहे। ते मी गरम पाण्यातून वाफवून घेतलं आहे। ग्रेव्हीसाठी खोबरं, कांदा, आलं, लसूण, धने, जिरे, पांढरे तीळ, खडा मसाला हे सगळं मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे। त्याचबरोबर टोमॅटो, तेल, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, लाल तिखट, ग्रेव्ही मसाला, गरम मसाला, हळद, चवीनुसार मीठ लागणार आहे। सर्वप्रथम आपण ग्रेव्हीसाठी लागणारे हे साहित्य आहे तेलामध्ये भाजून घेणार आहे। चला तर मग आपले साहित्य चांगलं भाजलं आहे। आता हे मिक्सर मधून बारीक करून घेऊ। मोठ्या कढईमध्ये तेल घेतलं आहे, त्यामध्ये आता तमालपत्र घालणार आहे। त्याचबरोबर बारीक चिरलेला कांदा, आता हे थोडं भाजून घ्यायचं। कांदा भाजला आहे, आपण आता टोमॅटो घालणार आहे। टोमॅटो पण चांगला भाजून घ्यायचा। आता यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट घालून घेऊ। त्याचबरोबर आता वाटून घेतलेलं मसाला घालणार आहे। मसाला चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा। बघा आता आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटलं आहे। त्यामध्ये लाल तिखट, ग्रेव्ही मसाला, गरम मसाला, हळद घालून घेणार आहे। यामध्ये आता आपण वाफवून घेतलेलं चिकन घालणार आहे। ते चांगलं परतून घ्यायचं। आता त्यामध्ये आपण वाफवून घेतलेलं चिकन त्याचं पाणी घालणार आहे। त्याचबरोबर कोथिंबीर घालणार आहे।
आता हे 10-15 मिनिटं चांगलं शिजवून घ्यायचं. हे बघा ग्रेव्हीला चांगली उकळी आली आहे. आता मी चिकन शिजले का बघून घेते. हे बघा चिकन आपलं चांगलं शिजलं आहे. आपण आता गॅस बंद करून घेऊ. तर मित्रांनो आपला चिकन ग्रेव्ही मसाला तयार आहे. किती सुंदर दिसत आहे बघा. सुंदर दिसतोय त्यापेक्षाही खायला खूप छान लागतोय. मित्रांनो खूप सोपी रेसिपी आहे. तुम्ही घरी करून बघा, तुम्हालाही आवडेल. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.